नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेंनी जिल्ह्यातील अवकाळीग्रस्त भागांची पाहणी केली आहे, मात्र काही ठिकाणी दादा भुसे फिरलेच नसल्याची तक्रार महिला शेतकऱ्यांनी केली आहे। पालकमंत्री आले मात्र आमच्याशी बोललेही नाहीत, बांधावर नाही तर चिखलात येऊन पाहणी का करत नाहीत असा संतप्त सवाल महिलेने केलाय। उद्या मोदी आले तरी आमचं वाया गेलेलं पीक पुन्हा उभं राहणार का असाही संतप्त सवाल या महिला शेतकऱ्यांनी केलेला आहे। यावेळी शेतकरी महिलांना अश्रूही अनावर झालेत। दरम्यान या शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी। सध्याची आपण महत्त्वाची ब्रेकिंग बातमी पावताय। अवकाळी पावसामुळे सध्या सगळीकडेच शेतकरी हे त्रस्त झालेले आहेत। नाशिकची आपण ही दृश्य पाहतोय, अवकाळीग्रस्त महिला शेतकरी या संतप्त झालेले आहेत। दादा भुसे हे या भागात फिरलेच नाहीत म्हणून त्यांनी रोष व्यक्त केलेला आहे। तर यावर संजय राऊत यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली ती पाहूया। महाविकास आघाडीचा संदर्भात जागा वाटपाच्या चर्चा अंतिम टप्प्यात आहे। तर बांधावर उभं राहण्यापेक्षा चिखलात उतरा अशा पद्धतीचं शेतकरी महिला शेतकऱ्यांचं म्हणणं आहे। उद्या पंतप्रधान मोदी जरी आले तरी आमचं पीक पुन्हा उभं राहणार नाहीये अशा प्रकारची खंतही त्यांनी व्यक्त केली आहे। पालकमंत्री आले मात्र आमच्याशी बोललेच नाहीत अशा पद्धतीचा संतापही त्यांनी यावेळी व्यक्त केलेला आहे। अवकाळीग्रस्त महिलांना आपल्या शेतपिकामध्ये झालेलं नुकसान पाहून अश्रूही अनावर झालेले। दरम्यान या शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी। द्राक्ष बागेचं जे आहे ते अगदी काही तासांमध्ये होत्याचं नव्हतं झालं आहे। संपूर्ण द्राक्ष जे आहे ते मणी तुटून खाली पडले आणि संपूर्ण द्राक्षाचं पीक जे आहे ते मातीमोल झालं आहे। मावशी काय नेमकी बागेतली परिस्थिती आहे? हाल बोलतच नाही ना, नाही पण नाही बोलू शकणार तिला त्रास होतो तिला बीपी। मावशी काय नेमकी परिस्थिती आहे, किती पाऊस झालेला होता? पाऊस गंज एक तास चालला भाऊ, आता काय सांगणार आहे। गारा किती? गारा अर्धा तास तर गाराच होत्या। पालकमंत्री आले होते पाहणी करायला? हो पाहिलं ना त्यांनी, सगळं पाहिलं त्यांनी रस्त्यावरून दिसले। बांधावरची भेट राहते मंत्र्यांची, शेतात कोणी घुसतं का? नाही, शेतात फक्त शेतकरी घुसतो, कष्ट तोच करतो, सहन बी तोच करतो। पालकमंत्री आले रस्त्यावर फक्त, हा रस्त्यावरून काय करणार आहे? निवडणुका जेव्हा लढवायच्या राहते तेव्हा आमच्यापर्यंत येत्या, हा आम्ही त्यांना निवडून द्यायचं, त्यांनी फक्त रस्त्यावरून पाहायचं, रस्त्यावरूनच निघून जायचं। मधी शिरा थोडस, शेतकऱ्याचे हाल पहा काय चालू आहे काय नाही। आमच्या टमाट्याला भाव नाही, आमचे द्राक्ष गेले, आमचे कांद्याचे रोप गेले, मग वर्षभर करायचं काय आम्ही? सर आम्ही ह्या बागेच्या आशेवर, आमचा मुलगा मोठ्या आमची परिस्थिती नसताना आम्ही मोठ्या कॉलेजला टाकलेला आहे, आज त्याच्या शिक्षणाला आमच्या घरात पैसेच नाही राहणार आता त्याचं शिक्षण करायसाठी। त्यांनी काहीच नाही, त्यांनी खोटे आश्वासन देतात, त्यांचे निघून जातात। त्यांनी बागेत येऊन आमची परिस्थिती पाहिजे होती, शेत आम्ही होत नव्हतो आतापर्यंत बागेत सगळं घालून बसलेलं आहे। नुकसान झालंय ते बघितल्यानंतर खरं तर मला देखील बोलणं खूप जड जात आहे, कारण परिस्थिती खूप भयानक आहे। शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान आहे की जे भरून येणार नाही आहे आणि त्यामुळे नेमकं जगावं तरी कसं असा सगळा प्रश्न जो आहे तो या सगळ्या नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पडला आहे। त्यामुळे मायबाप सरकारने दखल घ्यावी आणि तातडीने या सगळ्या शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी या सगळ्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे। कॅमेरामन विकी कदमसह अभिजित सोनवणे, साम टीव्ही, नाशिक।